नमस्कार. जर तुम्ही नुकतीच आपली 10वीची बोर्ड एक्झाम दिलेली आहे आणि जर तुम्ही पुढे जाऊन डॉक्टर बनण्याचं स्वप्न बघत असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. मी डॉक्टर हार्दिक रायसोनी टार्गेट अकॅडमीच्या वतीने आपल्या सर्वांचे ऑनलाईन सेशन मध्ये स्वागत करतो. आजच्या सेशन मध्ये आपण बोलणार आहोत ऑल अबाउट नीट यूजी. नीट यूजी या एक्झाम बद्दल सगळ्या काही गोष्टी डिस्कस करूयात. काय असते ही एक्झाम, काय काय सब्जेक्ट आहे, कसा पॅटर्न असतो. चलो मग बघूयात काय आहे नीट यूजी. नीट यूजी म्हणजे काय, पहिले तर फुल फॉर्म बघूयात. नॅशनल एलिजिबिलिटी कम एंट्रन्स टेस्ट. 2016 साली गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने बाकी सगळ्या स्टेट सिटीजला बंद केलं आणि एकच एक्झाम आणली. जर तुम्हाला देशभरात कुठे डॉक्टर व्हायचं आहे तर ही एक्झाम तुम्हाला क्वालिफाय करायला लागेल. नाव आहे नीट यूजी. हे यूजी म्हणजे काय नेमकी, यूजी म्हणजे अंडर ग्रॅज्युएट. एक कन्सेप्ट समजून घ्या, 12वीच्या लेवलवर असते नीट यूजी. जेव्हा तुम्ही अंडर ग्रॅज्युएशन कराल म्हणजे कोणतेही बेसिक डॉक्टर बनले, तुम्हाला स्पेशलायझेशन करायचं आहे तर तुम्हाला द्यायला लागेल नीट पीजी, नीट एमडीएस अशा या डिफरंट टाईपच्या एक्झाम्स. तर नीट यूजी ही बेसिकली एक्झाम आहे डॉक्टर बनण्यासाठी. आता कोणते कोणते सब्जेक्ट्स आहे नीट यूजी मध्ये? सब्जेक्ट्स आहे फिजिक्स फॉर 180 मार्क्स, केमिस्ट्री फॉर 180 मार्क्स आणि मधले 360 मार्क्स आहे बायोलॉजी साठी. बायोलॉजी सर्वात जास्त वेटेज कॅरी करते. बायोमध्ये 2-5 एक आहे बॉटनी म्हणजे स्टडी ऑफ प्लांट्स 180 मार्क्सला, एक आहे झूलॉजी म्हणजे स्टडी ऑफ अॅनिमल्स 180 मार्क्सला. असे टोटल 180 180 180 180 टोटल आहे 720 मार्क्सची एक्झाम. या 720 मार्काच्या एक्झाम मध्ये सर्वात मेन जो डिफरन्स असतो कोणत्याही स्टेट सीईटी, महाराष्ट्र स्टेट सीईटी आणि नीट मध्ये, तो आहे नेगेटिव्ह मार्किंगचा. आता हे नेगेटिव्ह मार्किंग म्हणजे काय असतं तर ते बघून घ्या. राईट आन्सर केलं तर +4 मार्क भेटणार आणि रॉंग आन्सर केलं तर -1 मार्क भेटणार आहे. हे लक्षात ठेवा, +4 -1 हा पॅटर्न असतो. तर टोटल किती क्वेश्चन्स असणार आहे? फिजिक्सचे 45, केमिस्ट्रीचे 45 आणि बायोलॉजीचे 90 क्वेश्चन्स. 45 × 4 180 45 × 4 180 180 180 360 फिजिक्स आणि केमचे आणि बायो 90 × 4 360 असं टोटल 720 मार्काचा पेपर असतो बरं का नीटचा. आणि किती वेळ देतात ते आपल्याला? या टोटल 180 क्वेश्चन्ससाठी ते आपल्याला देतात 3 तास. 3 आवर्स मध्ये तुम्हाला 180 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. नेगेटिव्ह मार्किंग इन्क्लुडेड राहणार आहे. नीट क्वालिफाय करून कशामध्ये ऍडमिशन भेटणार आहे तर नीट थ्रू या सगळ्या एक्झामसाठी तुम्ही, या सगळ्या डिग्रीसाठी तुम्ही क्वालिफाय व्हाल. पहिले आहे MBBS, मग आहे BDS, मग आहे आयुर्वेदिक म्हणजे BMS, मग आहे होमिओपॅथिक म्हणजे BHMS, मग आहे BUMS म्हणजे युनानी आणि शेवट व्हेटरनरी डॉक्टर. याच्यामध्ये तुम्हाला मी बेसिक प्रत्येक डॉक्टर बद्दल आयडिया देऊन टाकतो. MBBS काय करतो? MBBS पुढे जाऊन MD वगैरे कोणताही नॉर्मल डॉक्टर होऊ शकतो. हा आपले जे रुटीन डॉक्टर्स असतात जे गोळ्या औषधं देतात, ॲलोपॅथिक मेडिसिन्स देतात, हे ते वाले डॉक्टर्स ज्यांना कन्सिडरिंग सर्वात जास्त वेटेज आहे, सर्वात जास्त मार्क्स लागतात MBBS बनण्यासाठी. नेक्स्ट आहे BDS. BDS म्हणजे काय? डेंटिस्ट. जो आपल्या पूर्ण फेसची रिलेटेड ट्रीटमेंट करतो तो असतो BDS. नेक्स्ट आहे आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिक. आयुर्वेदिक होमिओपॅथिक तुम्हाला माहिती आहे. MBBS, BAMS, BHMS ऑलमोस्ट सेम आहे. फक्त मेन फरक कुठे येतो? टाईप ऑफ मेडिसिनवर. ह्यांचा फार्माकॉलॉजी वेगळा आहे. हे वेगळे औषधं देतात, हे डिफरंट टाईपचे औषधं देतात, हे डिफरंट टाईपचे औषधं देतात. BUMS माझ्या मते मोस्ट ऑफ द स्टुडंट्सनी पहिल्यांदाच ऐकलं असेल. BUMS काय आहे? तर जसं हिंदुइझममध्ये आयुर्वेदिक एक सायन्स आहे हिंदू पद्धतीमध्ये, तर मुस्लिम कल्चरमध्ये जो त्या सायन्सवर बेस्ड आहे तो आहे युनानी. तर हा पण एक खूप चांगला फील्ड आहे, चांगले प्रॉफिट आहे, चांगलं सायन्स आहे ज्याचे रिझल्ट बऱ्यापैकी चांगले आहे. आणि लास्ट आहे व्हेटरनरी. व्हेटरनरी म्हणजे व्हेटरनरी म्हणजे अॅनिमल्सचे डॉक्टर. अॅनिमल्सचे डॉक्टर मला खूप भीती वाटते पर्सनली, पण खूप जास्त प्रॉफिट आहे. तुम्ही फ्युचरमध्ये खूप चांगला स्कोप आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही स्वतःची प्रॅक्टिस सेट करू शकता. गव्हर्नमेंट जॉब्सच्या पण ऑपॉर्च्युनिटीज खूप जास्त आहे. याच्यापैकी कोणतंही डॉक्टर झालं तर पहिलं आहे की तुम्ही लाईफ चांगली जगणार आहे. तुम्हाला लाईफमध्ये रिस्पेक्ट खूप भेटणार आहे. पुण्य करायचा चान्स खूप आहे, ते तुमच्यावर आहे. तुम्हाला पुण्य करायचं आहे, पैसा कमवायचा आहे की एक बॅलन्स लाईफ जगायची आहे. पण डॉक्टर झाले तर सेटल आहे, हे तर नक्कीच आहे. तर हे आहे नीट यूजी बद्दल काही बेसिक आयडिया की नीट यूजी थ्रू तुम्हाला काय काय भेटणार आहे. आता ह्या सगळ्यापैकी ही मी ह्या सिक्वेन्समध्ये याच्यासाठी लिहिले कारण मेरिट व्हेरी करतं. जर तुम्हाला नीट थ्रू गव्हर्नमेंट MBBS मिळवायचं आहे तर त्याच्यासाठी किमान तुम्हाला नीटमध्ये 550 मार्क लागणार आहे. गव्हर्नमेंट BDS मिळवायचं आहे
ते किमान तुम्हाला 400 साडेचारशेच्या आसपास मार्क लागणार आहे. सेम फॉर गव्हर्नमेंट आयुर्वेदा. गव्हर्नमेंट होमिओपॅथिक तुम्हाला रफली 400 मार्कावर भेटू शकतात, ते पण 400च्या वरच पाहिजे सेफ सेट जर तुम्हाला राहायचं येतं. आणि युनानी कम्पॅरेटिव्हली मेरिट कमी आहे, कारण सीट्सही कमी आहे, कॉलेजेसही कमी आहे, आणि व्हेटरनरी पण एक वेगळी ब्रांच आहे. व्हेटरनरी काय खूप लोकांचा ऑप्शन नसतो, म्हणून व्हेटरनरी पण तुम्हाला चांगला कॉलेज पाहिजे तर 400 मार्क्स तरी तुम्हाला किमान नीटमध्ये पाहिजे. तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डॉक्टर व्हायचं आहे तर 720 पैकी तुम्हाला किमान 400 मार्क लागणार आहे. आता टाईप ऑफ कॉलेजेस कसे असतात आणि का बरं इतकं मॅटर करतं की आपण मेरिटची ऍडमिशन का बरं घ्यायला पाहिजे ते नीट समजून घ्या. बेसिकली 3 टाईपचे कॉलेजेस आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा इंडियामध्ये. पहिले असतात गव्हर्नमेंट कॉलेजेस, दुसरे असतात प्रायव्हेट कॉलेजेस, आणि तिसरे असतात डीम्ड कॉलेजेस. आता गव्हर्नमेंट कॉलेज म्हणजे काय, पूर्णपणे गव्हर्नमेंट आपला खर्च उचलते, फी फक्त 50-60 हजारच्या असते. ओपन कॅटेगरीची गोष्ट करतोय मी, जर तुमची कोणती दुसरी कॅटेगरी असेल तुम्हाला फी अजून कमी असणार आहे. गव्हर्नमेंटमध्ये फायदा काय, एक तर पैसा पण कमी द्या, प्लस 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 पेशंट खूप सारे, जितके जास्त पेशंट तितकं जास्त तुम्हाला शिकायला भेटणार आहे. एक दुसरं प्रायव्हेट कॉलेजेस. प्रायव्हेट कॉलेजेस बद्दल बोलायचं झालं तर प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये तुम्हाला शिकण्यासारखं आहे, पैसा द्यायला लागेल. जर गव्हर्नमेंट एमबीबीएस ची फी 50,000 आहे तर प्रायव्हेट एमबीबीएस ची फी माहिती तुम्हाला किती आहे, प्रायव्हेट एमबीबीएस ची फी किमान 5.5 लाख रुपये आहे. आणि हे मी कमीत कमी बोलते आजच्या दृष्टीने, आज मी 2024 मध्ये जेव्हा बोलतोय, कमीत कमी सर्वात स्वस्त प्रायव्हेट मेडिकल कॉलेज तुम्हाला 5.5 लाख पर इयरला भेटणार आहे. आणि लास्ट येतात डीम्ड कॉलेजेस. डीम्ड कॉलेज म्हणजे नेमकी काय हो, डीम्ड कॉलेज म्हणजे बेसिकली ज्यांच्या स्वतःच्या पर्सनल युनिव्हर्सिटीज असतात. फॉर एक्झाम्पल महाराष्ट्र बोलायचं झालं तर डी वाय पाटील युनिव्हर्सिटी, भारती विद्यापीठ युनिव्हर्सिटी, विखे पाटील युनिव्हर्सिटी प्रवरा लोणीची, असे डिफरंट डिफरंट युनिव्हर्सिटीज आहे. ऑल इंडिया लेवलवर मणिपाल एक सेपरेट युनिव्हर्सिटी आहे. हे डिफरंट डिफरंट युनिव्हर्सिटीज आहे जे त्यांचे कॉलेजेस चालवतात. पण डीम्ड कॉलेजेसमध्ये सर्वात मेन प्रॉब्लेम माहिती काय, फी. किती फी लागते, कमीत कमी 15 लाखाच्या आसपास, 15,000, 5,50,000 आणि 15 लाख, इतका मोठा फी मध्ये डिफरन्स आहे. डीम्ड कॉलेजेस तुम्हाला खूप चांगलं क्वालिटी ऑफ एज्युकेशन देईल, मग खूप चांगला पैसा पण लागेल. जर तुम्हाला कमीत कमी पैशात जास्तीत जास्त शिकायचं आहे, त्याच्या आधी तुम्हाला जायचंय गव्हर्नमेंट कॉलेजला. आणि गव्हर्नमेंट कॉलेजला जर तुम्हाला जायचं आहे तर तुम्हाला नीट मध्ये कमीत कमी 550 मार्क आणणं महत्वाचं आहे. तर मुलांनो, तुम्ही तुमच्या करिअरची खऱ्या अर्थात सुरुवात करताय, माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही प्रॉपरली नीट साठी प्रिपेअर करा, काही अडचण आली टार्गेट अकॅडमी, मी स्वतः डॉक्टर हार्दिक रायसोनी तुमच्यासोबत आहे. तुमच्या शेवटच्या दिवसापर्यंत, नीटच्या दिवसापर्यंत, रिझल्ट पर्यंतही आम्ही तुमच्यासोबत राहू. प्लीज प्रॉपरली प्रिपेअर करा, कारण नीट, त्याला नीटच प्रिपरेशन करायला लागते. चांगली प्रिपरेशनची गरज असते. किमान 8-10 तास अभ्यास ऑन अ रेग्युलर बेसिस दररोज गरजेचा आहे, मगच जाऊन तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेजला पोहोचू शकता. जास्त वेळ घेणार नाही, कमीत कमी मध्ये बोलूयात. थँक्यू सो मच मुलांनो, काही लागलं आम्ही आहोतच. बाय बाय, सी यू, टेक केअर, बेस्ट ऑफ लक.